사죠 사죠 किती म्हणतो तू साजो साजो म्हणलं की ना विवा साजो बाकी देव पारतो तो है साजो साजो विवा साजो हां उठे जाऊ दे आणि एका नेटाला अनेक म्हणून जे साजो साजो विवा साजो ओके साजो जे दीस जालो पण आम्ही साजो जे स्पिरिट अजून होय दिसता तेका लागून आम्ही आता फुडले कादार गायतले ते साजो आवचे गायतले ते कान सांगो नाका सगळ्यां जाणा ते मिस्त्री कांना सांगू ना मिस्त्री तिंगारा मसो खूप सोडल्यान म्हणून